नमस्कार, मल्हार टीव्हीच्या सकाळच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत. उरणमधील न्हावाशिवा बंदरातून तब्बल 1725 कोटींचे 22 टन हेरोईन जप्त करण्यात आले आहे. दिल्ली पोलिसांच्या विशेष पथकांनी ही कारवाई केली. एका कंटेनरमधून हा सर्व मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. दिल्ली पोलिसांच्या विशेष पथकाने काही दिवसांपूर्वी अफगाणिस्तानच्या 2 नागरिकांना अटक केली होती. चौकशीमध्ये या दोघांनी अनेक खुलासे केले होते. त्यांच्या आधारे पोलिसांनी 1200 कोटींचे अंमली पदार्थ जप्त केले होते. त्यांची अजून चौकशी करण्यात आली असता मुंबईच्या बंदरावरही एक कंटेनर असल्याचे समोर आले. याच माहितीच्या आधारे दिल्ली पोलिसांचे विशेष पथक दोन्ही आरोपींना घेऊन न्हावाशिवा बंदरावर दाखल झाले आणि कारवाई करत तब्बल 22 टन हेरोईन जप्त केले. आंतरराष्ट्रीय बाजारातील मूल्यानुसार या हेरोईनची किंमत एकूण 1725 कोटी इतकी आहे. विशेष पोलीस आयुक्तांनी दिलेल्या माहितीनुसार हा कंटेनर दिल्लीला नेण्यात आला आहे. पनवेल तालुक्यातील गाढी नदीवरील विचुंबे गाव ते नवीन पनवेल यांना जोडणाऱ्या नव्या पुलाच्या उभारणीसाठी तातडीने निधी उपलब्ध करून द्यावा अशी मागणी आमदार प्रशांत ठाकूर यांनी राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्याकडे केली आहे. या संदर्भात आमदार प्रशांत ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने प्रत्यक्ष भेट घेऊन रवींद्र चव्हाण यांना निवेदनही दिले. या पुलाच्या बांधणीसाठी अंदाजे 7 ते 8 कोटी रुपये लागणार असल्याचे सार्वजनिक बांधकाम विभाग पनवेलने कळवले आहे. या अनुषंगाने गाडी नदीवरील विचुंबे गाव ते नवीन पनवेल यांना जोडणारा नवा पूल उभारणीसाठी तातडीने निधी देण्याबाबत सहकार्य करावे असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. यावेळी विचुंबे गाव भाजप अध्यक्ष के सी पाटील, उपसरपंच प्रमोद भिंगारकर, माजी उपसरपंच किशोर सुरते, नितीन भोईर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. वायुद्ध स्पर्धेत श्रीवर्धनच्या खेळाडूंनी घवघवीत यश संपादित केले आहे. वायुद्ध असोसिएशन ऑफ इंडियाचे संस्थापक संतोष मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली नुकतीच वरिष्ठ प्रशिक्षक आणि खेळाडू यांची पहिली राज्यस्तरीय वायुद्ध स्पर्धा पुणे येथे झाली. या स्पर्धेसाठी रायगड, ठाणे, मुंबई, पुणे, सातारा, सांगली, औरंगाबाद, कोल्हापूर या ठिकाणाहून एकूण 60 वरिष्ठ प्रशिक्षक खेळाडूंनी सहभाग नोंदवला होता. दरम्यान अविनाश मोरे, प्रसाद विचारे आणि रितेश मुरकर यांच्या मार्गदर्शनाखाली श्रीवर्धनच्या वरिष्ठ खेळाडूंनी रायगडचे प्रतिनिधित्व करताना उत्तम खेळाचे प्रदर्शन केले. सर्व प्रशिक्षक खेळाडूंना सदर खेळाचा अनुभव मिळावा या उद्देशाने स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. कीर्तनकार मंडळी समाजाला दिशा देण्याचे काम करत आहेत असे प्रतिपादन भाजप जिल्हाध्यक्ष आमदार प्रशांत ठाकूर यांनी कर्जत येथे आयोजित प्रबोधनकारांच्या कार्यगौरव सोहळ्यावेळी केले. पंतप्रधान नरेंद्र मोदी, राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण आणि आमदार किसन कथोरे यांचा वाढदिवस तसेच सेवा पंधरवड्याचे औचित्य साधून कर्जत तालुका भारतीय जनता पक्षाच्या वतीने प्रबोधनकारांच्या कार्यगौरव सोहळ्याचे आयोजन किरण ठाकरे यांनी केले होते. या सोहळ्याचे उद्घाटन हबप मारुती महाराज राणे यांच्या हस्ते झाले. किरवली येथील शेळके मंगल कार्यालयात झालेल्या या सोहळ्यास आमदार किसन कथोरे, आमदार महेंद्र थोरवे, भाजप तालुका अध्यक्ष मंगेश म्हसकर यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्ते आणि मान्यवर उपस्थित होते. पोलीस कर्मचाऱ्यांची इच्छित स्थळी बदली करण्यासाठी 1 लाख रुपयांची लाच घेताना पोलीस निरीक्षक रामचंद्र नारायण वारे यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने मंगळवारी रंगेहात पकडून अटक केली आहे. वारे हे पनवेल विभागात महामार्ग सुरक्षा पथकात पोलीस निरीक्षक म्हणून कार्यरत होते. वारे यांनी पोलीस दलातील आपले सहकारी अधिकारी तसेच कर्मचारी यांची इच्छितस्थळी बदली करण्यासाठी 2 कर्मचाऱ्यांकडून 1 लाख रुपयांची मागणी केली होती. 1 लाख रुपये दिल्यानंतर तात्काळ बदली होईल असे आश्वासन वारे यांनी सहकाऱ्यांना दिले. दरम्यान संबंधित पोलीस अधिकाऱ्यांनी याबाबतची माहिती पालघर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाला दिली होती. वारे यांनी पोलीस कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना पैसे घेऊन केबिनमध्ये बोलावले होते. त्यावेळी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने सापळा रचून वारे यांना लाच स्वीकारताना रंगेहात अटक केली. नवीन पनवेल उड्डाणपुलावरील खड्डे भरण्यासाठी आणि रस्त्याच्या सिमेंट काँक्रिटीकरणाबाबत सिडकोने कोणतेही लेखी आश्वासन न दिल्याने हा उड्डाणपूल खड्डेमुक्त करण्याकरिता भाजप जिल्हाध्यक्ष आमदार प्रशांत ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली आज पुलावर रास्ता रोको करण्यात येणार आहे. यामध्ये सहभागी होण्याचे आवाहन माजी नगराध्यक्ष आणि भाजप पनवेल शहर उपाध्यक्ष संदीप पाटील यांनी केले आहे.
रास्ता रोको रद्द करण्यासाठी सिडकोच्या अधिकाऱ्यांनी भाजप पदाधिकाऱ्यांजवळ संपर्क साधला होता, पण त्यांनी रस्त्याच्या सिमेंट काँक्रीटीकरणाबाबत कोणतेही लेखी आश्वासन न दिल्याने उड्डाणपुरावरील वाहतूक रोखून धरणार असल्याचे संदीप पाटील यांनी सांगितले असून यामध्ये सहभागी होण्याचे आवाहन नागरिकांना केले आहे. या संदर्भात बुधवारी सीकेटी महाविद्यालयात माजी सभागृहनेते परेश ठाकूर यांच्या उपस्थितीत आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. वीरशैव लिंगायत समाजाचे धर्मगुरू जडेय शांतलिंगेश्वर महास्वामीजी यांच्या 80व्या वाढदिवसानिमित्त आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहात गुरुवंदनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला लिंगायत समाजातील भाविक भक्तांचा मोठा उत्तम प्रतिसाद लाभला. या कार्यक्रमात पनवेल महापालिकेचे माजी सभागृहनेते परेश ठाकूर यांनी वीरशैव लिंगायत समाज भवनासाठी पनवेल महापालिका हद्दीत भूखंड उपलब्ध करून देण्याचे आश्वासन दिले. या सोहळ्याअंतर्गत इष्टलिंग धारण शिवाजी चौक ते नाट्यगृहापर्यंत कुंभ आणि शोभायात्रा, परमपूज्य स्वामीजींचे गुरुवंदन आणि तुलाभार असे विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. आगामी नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर पनवेल महापालिकेचे माजी सभागृहनेते परेश ठाकूर यांनी मिडल क्लास हाऊसिंग सोसायटीच्या मैदानाची पाहणी केली. गणेशोत्सव संपल्यानंतर सर्वांना नवरात्रोत्सवाचे वेध लागले आहेत. त्यानुसार मिडल क्लास हाऊसिंग सोसायटीच्या मैदानात नवरात्र उत्सवाची तयारी सुरू आहे. मात्र अनेक दिवसांपासून पनवेल महापालिका क्षेत्रात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी पाणी साचल्याच्या घटना घडल्या आहेत. या उत्सवाच्या पार्श्वभूमीवर पनवेल महापालिकेचे माजी सभागृहनेते परेश ठाकूर यांनी मिडल क्लास हाऊसिंग सोसायटीच्या मैदानाची पाहणी करून या उत्सवाच्या आयोजनासंदर्भात चर्चा केली. या पाहणीवेळी सुमित झुंजारराव, दर्शन ठाकूर, जितेंद्र झुंजारराव, रोशन ठाकूर, प्रवीण मोरबले उपस्थित होते. बामसेफच्या युनिटी ऑफ मूळ निवासी बहुजन समाज, अखिल आगरी समाज परिषद आणि पनवेल उरण आगरी समाज मंडळ यांच्या वतीने पनवेल येथील महात्मा फुले सभागृहात 24 सप्टेंबरला कोकणस्तरीय शाक्त शिवराज्याभिषेक सोहळा आणि सत्यशोधक समाज शतकोत्तर सुवर्ण महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. या महोत्सवाबाबतची माहिती देण्याकरिता आगरी समाज हॉलमध्ये पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. यावेळी ओबीसी मोर्चाचे उपाध्यक्ष जे डी तांडेल, राष्ट्रीय मूळ निवासी बहुजन कर्मचारी संघाचे राष्ट्रीय महासचिव एन बी कुरणे, राष्ट्रीय बहुजन कर्मचारी संघाचे उपाध्यक्ष संतोष भाई घरतर, लोकनेते दिबा पाटील, 27 गाव कृती समितीचे प्रवक्ता संजय खरत, डॉ तपन पाटील उपस्थित होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसापासून 2 ऑक्टोबरपर्यंत भारतीय जनता पार्टीतर्फे सेवा पंधरवडा साजरा करण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर खोपोलीमध्ये भाजपच्या युवा मोर्चातर्फे ज्येष्ठ नागरिक सभागृहात रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. अश्विनीताई पाटील यांच्या हस्ते उद्घाटन झाले. या शिबिरामध्ये 33 जणांनी रक्तदान करून राष्ट्रीय कर्तव्य निभावले. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष श्रीकांत पुरी, खोपोली शहर अध्यक्ष इंदोरमल खंडेलवाल, सरचिटणीस हेमंत नांदे यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. शिवसेना ही प्रायव्हेट लिमिटेड कंपनी नाही आणि आम्ही कुणाचे नोकर नाही अशा शब्दात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बुधवारी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यावर टीकास्त्र सोडले. उद्धव ठाकरे यांनी मुंबईमध्ये जाहीर सभा घेऊन शिंदे गटावर टीका केली होती. या टीकेला मुख्यमंत्री शिंदे यांनी नवी दिल्लीतील महाराष्ट्र सदनात झालेल्या मेळाव्यातून प्रत्युत्तर दिले. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी सत्तेसाठी कधीही विचारांशी तडजोड केली नाही. बाळासाहेबांचे हिंदुत्व आणि विचार आम्ही पुढे नेत आहोत. यापूर्वी शिवसेनेच्या गटप्रमुखांना मातोश्री आणि वर्षावर प्रवेश नव्हता. आता मात्र कार्यकर्त्यांना चांगले दिवस आले आहेत असा टोला मुख्यमंत्री शिंदे यांनी लगावला. तसेच महाराष्ट्राच्या प्रगती आणि विकासासाठी कार्यरत राहणार असल्याचेही सांगितले. अथक संघर्ष, कष्ट आणि जिद्द यांच्या जोरावर टीव्ही मनोरंजन विश्वात वेगळे स्थान निर्माण केलेले विनोदवीर राजू श्रीवास्तव यांचे बुधवारी निधन झाले. ते 58 वर्षांचे होते. कॉमेडीचा बादशहा अशी त्यांची ओळख होती. राजू श्रीवास्तव काही दिवसांपूर्वी ट्रेडमिलवर धावत असताना त्यांना अचानक हृदयविकाराचा झटका आला. त्यानंतर त्यांना एम्स रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. उपचारादरम्यान अखेर त्यांचा मृत्यू झाला. अनेक मान्यवरांनी त्यांना आदरांजली वाहिली.
सर्वोच्च न्यायालयाने घटनापीठासमोरील खटल्यांची सुनावणी लाईव्ह करण्याचा निर्णय घेतला आहे. याची सुरुवात 27 सप्टेंबर पासून होणार आहे. प्रारंभी हे लाईव्ह टेलिकास्ट यूट्यूबवर होईल आणि नंतर सर्वोच्च न्यायालय लाईव्ह स्ट्रीमिंगसाठी स्वतःचा प्लॅटफॉर्म विकसित करणार आहेत. घटनापीठासमोरील खटल्यांच्या लाईव्ह सुनावणीचा निर्णय सरन्यायाधीश उदय लळित यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या फुल कोर्ट मीटिंगमध्ये घेण्यात आला. सर्वोच्च न्यायालयाने पहिल्यांदा माजी सरन्यायाधीश एन बी रमण्णा यांच्या निवृत्तीवेळी लाईव्ह स्ट्रीमिंग केले होते. ते नॅशनल इन्फॉर्मॅटिक्स सेंटर या सरकारी संस्थेच्या संकेतस्थळावरून दाखवण्यात आले होते. नवी मुंबई महापालिका आरोग्य विभागाच्या वतीने आयुक्त अभिजित बांगर यांच्या मार्गदर्शनाखाली रविवारी पल्स पोलिओ लसीकरण मोहीम प्रभावी रीतीने राबवण्यात आली. या मोहिमेमध्ये 66,125 बालकांना पोलिओ लसीकरण करण्यात आले. सोसायटी कार्यालय, रुग्णालय, रेल्वे स्टेशन, बस डेपो, महत्वाचे नाके अशा विविध ठिकाणी 603 स्थायी, 97 ट्रान्झिट आणि 28 फिरते मोबाईल असे एकूण 728 पोलिओ लसीकरण बूथ स्थापन करण्यात आले होते. यामध्ये 73% अपेक्षित लाभार्थी मुलांचे लसीकरण झाले. दरम्यान काही कारणांमुळे ज्या संभाव्य लाभार्थी बालकांचे लसीकरण होऊ शकले नाही त्यांना 19 ते 23 सप्टेंबर या कालावधीत घरोघरी जाऊन पल्स पोलिओ डोस देण्याचे नियोजन करण्यात आले आहे.